नमस्कार, मी सोनल. माझ्या किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पॉम्फ्रेट फ्राय. आपल्याकडे याला पॉपलेटही म्हणतात. तर आपण त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघणार आहोत. तुम्ही बघत असाल, मी ह्या काश्मीरी मिरच्या घेतल्या. काश्मीरी लाल मिर्च म्हणतात त्याला. ही मी कलर येण्यासाठी घेतली आहे. हिचा कलर छान रेड असा येतो. ही जास्त तिखट नसते, म्हणून आपण अजून एक लाल मिरची पावडर घेतलेली आहे तिखटपणा येण्यासाठी. आणि मी जवळपास 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि 1 ते 1.5 इंच आलं घेतलंय. तेल घेतलंय. आपल्याला पॉपलेट फ्राय करायचा आहे. आपण तो डीप फ्राय करणार नाही आहे, म्हणून मी एवढंच तेल घेतलंय. आपण तो तवा फ्राय करणार आहे. लाल मिर्च घेतली आहे, ही थोडी तिखट आहे. मीठ घेतलंय. गरम मसाला घेतलाय. धना पावडर घेतली, हळद घेतली आणि तांदळाचं पीठ घेतले. आणि हे जे पॉपलेट आहे ते मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. नंतर त्यात 1 लिंबाचा रस, 2 चमचे मीठ आणि 1 चमचा हळद टाकून त्याला चोळून 5 मिनिटे ठेवलं. आणि नंतर परत स्वच्छ पाण्याने धुवून कोरडे करून घेतले. तुम्ही कॉटनच्या कपड्याने हे कोरडे करू शकता. आता तुम्ही बघू शकता, हे फिश पूर्णपणे मी कोरडे करून घेतलेले आहेत. मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. हे मॅरिनेट करण्यासाठी साधारण 15 ते 20 मिनिटं लागतात. त्यासाठी आपण मसाला ग्राइंड करणार आहोत. आधी मी आलं टाकते. आलं, लसूण, हा सगळा मसाला आपल्याला एकत्रितपणे बारीक करायचा आहे. ह्या मिर्च तुम्ही ऑप्शनल म्हणून वापरू शकतात. तुम्हाला जर लाल मिर्च पावडर वापरायची असेल तर तुम्ही या मसाल्यात टाकू शकतात. मी साधारणतः 6 मिरच्या घेतल्या. ही मिरची जास्त तिखट नसते, म्हणून मी लाल मिरचीचा उपयोग करते. साधारणतः 1 चमचा मी ही मिरची घेते. त्याच्यानंतर अर्धा चमचा मी हळद टाकते. अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. 1 चमचा मीठ टाकते, जेणेकरून ही पेस्ट चांगली ग्राइंड होईल. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घेऊ शकतात. आता मी हा मसाला ग्राइंड करून घेणार आहे. तुम्ही ग्राइंड करण्यासाठी यात पाणीही वापरू शकतात. आपला मसाला बारीक करून झालेला आहे. लाल काश्मीरी मिरचीमुळे छान असा लाल कलर याला आलेला आहे. आता आपण हा मसाला आपल्या फिशला लावून घेऊ. हा मसाला चांगला आपल्या फिशला लावून घ्यायचा आहे. ह्याच्या चिरा आपण पाडलेल्या आहे, त्याच्यामध्येही थोडा मसाला घालायचा आहे. त्याच्या पोटातही थोडासा मसाला आपण चोळायचा आहे. आतल्या बाजूनेही मसाला लावते मी. तुम्हाला जर थोडासा आंबटपणा आवडत असेल तर तुम्ही थोडासा लिंबाचा रसही टाकू शकता. लिंबाचा रस किंवा तुम्ही कोकमचा जो आगळ असतो तोही लावू शकता, किंवा चिंचेचा कोळही वापरू शकता. याच्या ज्या चिरा पाडलेल्या ते मी व्यवस्थित मसाल्याने कव्हर करते. आपला मसाला आपण छानपैकी मास्यामध्ये भरलेला आहे. आणि हा मासा मी आता मॅरिनेट करायला ठेवणार आहे. उरलेला मसाला आपण त्याच्यावरती लावून द्यायचा आहे, म्हणजे तो वेस्ट जाणार नाही. फिश आपण आता 15 ते 20 मिनिटांनी फ्राय करणार आहोत. आता मी मॅरिनेट करायला ठेवते. आता आपला मासा छान मॅरिनेट झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
20 मिनिटं मी जवळपास याला मॅरिनेट केलेलं आहे. आता मी गॅस ऑन करते. गॅस ऑन केलाय. तवा आपला तापलेला आहे. आपण माशांना शॅलो फ्राय करणार आहोत. तर मी काही तेल टाकते. तेल याला भरपूर लागतं कारण आपण डीप फ्राय करणार नाही आणि आपल्याला क्रिस्पी फिश चांगले क्रिस्पी करायचेत. तर मी हे तेल सगळीकडे पसरवून घेते. आता हे तांदळाचं पीठ आहे. आपण तांदळाच्या पिठात फ्राय करणार आहोत. तुम्हाला जर रवा फ्राय करायचा असेल तर तांदळाच्या ऐवजी सेम रेसिपी, पण तांदळाच्या ऐवजी तुम्ही रव्याचा उपयोग करू शकता किंवा डाळीच्या पिठाचा उपयोग करू शकता. इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यात आपण मासा डीप करणार आहोत. तर मी एक मासा घेते डीप करायला. चांगलाच गरम तापलेला आहे. मी माशाला हा थोडासा मसाला लावून घेते वरनं, जेणेकरून पीठ चांगल्या प्रकारे चिटकेल. छानपैकी हा डीप करून घ्यायचा आहे एका साईडनी. आता दुसऱ्या साईडने मी डीप करते. तांदळाच्या पिठाने मासा चांगला क्रिस्पी होतो. रव्यानेही होतो, तुम्ही रव्याचाही उपयोग करू शकता. तांदळाचं पिठाने सगळा मासा कव्हर करून घ्यायचा आहे. आता मी हा फ्राय करायला टाकते. हा फ्राय करताना अलगदपणे तेलामध्ये टाकायचं. तेल छान तापलंय आपलं कडक. तवा कडक तापायला हवा आणि तेलही कडक झालेलं हवं. त्यानंतरच मासा तव्यावर टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता तेलाला बुडबुडे येत आहे कडेने, म्हणजे तेल बऱ्यापैकी चांगलं तापलेलं आहे. आणि आपला मासा खरपूस होईपर्यंत चांगला स्टीम गॅसवर तळायचा आहे. थोडंसं तेल घालू शकता. जर तुमचं तेल कमी पडलं असेल, तुम्हाला वाटत असेल की तेल कमी आहे, तर तुम्ही वरतूनही थोडंसं तेल घालू शकता. 3 ते 4 मिनिटं चांगलं खरपूस होईपर्यंत तो एका साईडने भाजायचा आहे. मग आपण पलटणार आहोत. आता छान एका साईडने क्रिस्पी झालेला आहे. आता आपण तो पलटणार आहोत. तुम्ही बघू शकता असं छान लालसर क्रिस्पी झालेला आहे. आता दुसऱ्या बाजूने त्याला थोडं तेल सोडायचंय. आणि मंद आचेवर छान खरपूस असा भाजू द्यायचा आहे. परत पलटी करूया. हळूवारपणे पलटी करायचं. तुम्ही बघू शकता मासा पूर्णपणे शिजलेला आहे आणि त्याचं आवरणही छान क्रिस्पी असं झालेलं आहे. आपण हा एका प्लेटमध्ये काढूया आणि सर्व करायला घेऊया. हळूवारपणे त्याला उचलायचं आहे. पिठात डीप केलेला आहे. आता मी तोही फ्राय करायला घेते. थोडं तेल टाकलं मी, ते थोडं गरम होऊ दिलं आणि मग हा दुसरा मासा टाकलेला आहे. मी अजून थोडं तेल टाकते, जेणेकरून तो छान खरपूस आणि क्रिस्पी होईल. तेलाचं सगळीकडे हलवून घ्यायचं. आता आपण मासा पलटायला घेऊया. हा एका बाजूने छान खरपूस असा भाजलेला आहे. अलगदपणे त्याला पलटायचं आहे.
तुम्ही बघू शकता दुसऱ्या बाजूने आवरण कसं क्रिस्पी झालेलं दिसतंय. तांदळाच्या पिठामुळे हा क्रिस्पीपणा आलेला आहे. दुसऱ्या बाजूने पलटल्यावर थोडं तेल टाकायचंय. पलटी करून बघूया. मी थोडा गॅस फास्ट केलेला आहे, कारण सिम गॅसवर मासा पटकन शिजतो आणि सिम गॅसवर आपण त्याला शिजवत बसलो की त्याचं पात्याला पाणी सुटतं आणि हे कोटिंग ओलं होऊन निघून जातं. थोडं फास्ट गॅसवर शिजवला की मासाही पटकन शिजतो आणि थोडा सिम आणि थोडा फास्ट असं दोन्ही कॉम्बिनेशन करून मासा फ्राय करायचा आहे. तुम्ही बघू शकता याचं कोटिंग जसं तसं आहे आणि माशाचा कलरही चेंज झालेला दिसतोय. मासा पूर्णपणे शिजलेला आहे. आता आपण हा सर्व करायला घेऊया. माझा हा पॉम्फ्रेट फ्राय छान सजवून असा रेडी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.